नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकण यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचा खूप खूप स्वागत आणि सकाळी सकाळी स्वागत. तर मित्रांनो, आज व्हिडिओ बनवतो की जो कचरो असता जो मी साफसफाई बागेतली केली ती, आणि इकडे मिरी लागवडीसाठी माका माती हवी होती आणि ती विकत आणून माका महाग पडत होती, म्हणून मी एक आयडिया केलं आणि एक खड्डो मारलाय आणि त्या खड्ड्यातली माती मी मिरीसाठी वापरले. नाही तर माका बाहेरून विकत आणूची लागणार होती 3,000ची. ती मी एक डोक्यात आयडिया घेऊन एक खड्डो मारलाय आणि त्या खड्ड्यातली माती मी मिरीसाठी वापरलंय, काळी मिरीसाठी. आणि हो बघा, माझ्या पाठी बघू शकता. आणि त्याच्यात आता ह्यो जो कचरो जो बागेत घाण पडतात, हिरे पिसुंडे पडतात, ते ह्याच्यात टाकणार आणि ते कुजवायचे. म्हणजे पाणी सोडून वर कुजून टाकायचं, म्हणजे ओलो कचरो तो ह्याच्यात कुजात आणि त्याचा चांगल्या प्रकारे एक खत पण बनत. इकडे शेण पण टाकलेला होता, त्याका पण गायरी नव्हती, म्हणून एक आयडिया म्हटला करूया, जेणेकरून सगळा म्हणजे वाळत टाकण्यापेक्षा, वाळात आपण वाटे कुठे टाकतो त्यापेक्षा अशी म्हटलं एक आयडिया करूया. तुम्ही पण करा, जेणेकरून आपल्या झाडांका खत पण मिळणार. तर चला, आता हे बघा, माझ्या मागे सगळा बाग साफ केलेली होती, त्याच्यातलो सगळं कचरो हे बघा, ह्या सगळा म्हणजे गुरांच्या पायाखालचा गावात वगैरे असतात, सगळ्या ह्याच्यात टाकून कुजवणार. आणि इकडे शेण होता ठेवलेला, एक गायरी आमची भरलेली, त्यामुळे यावर्षी जरा जास्त शेण असल्या कारणाने मग पावसात झाडांसाठी वापराक येत, म्हणून तर आता गायरीत ह्याच्यात टाकणार खड्ड्यात आणि त्याच्यात पाणी सोडून ठेवायचा. म्हणजे जो आपण व्हाळ वगैरे टाकतो कचरो, तो असो प्रकारे टाकून सगळा कुजवायचा. हे बघा, इथलं कचरो सगळं मी तिकडे पाठी नेऊन ठेवलेलं आहे खड्ड्यात टाकूसाठी. काय जण दगवतात, हे असे बारीक तुकडे करून पिसून द्यायचे आणि बारीक तुकडे करून टाकायचे. जी कुजणारी वस्तू ती त्याच्यात टाकू शकतास. हे बघा, मी आता केळी थोडे लावून घेतलं आणि थोडे होते ते आता याच्यात टाकणार. प्लॅस्टिक जाळून टाका कशाक सांगते, कारण ढोरा वगैरे खातात आणि नंतर मग ढोरा मरतात, त्यामुळे प्लॅस्टिक टाकू नका, तर जाळून टाका त्याच्यापेक्षा. आणि असो पालोपत्तेरो असतात तो खड्ड्यात टाका आणि कुसात जेणेकरून. आणि हे बघा, छोटे छोटे तुकडे करून असे टाकलं, त्याच्यावर मग शेण टाकायचं, म्हणजे खाली हे सगळं कुजून जाय. त्याला तर तुम्ही बघितलात, सगळं कचरो टाकून त्याच्यावर शेण टाकलंय.
बघा त्या कोणात शेण साठवून ठेवलेला होता, तर ह्याच्यात पत्र्यावर गवतार सगळा टाकून दिलंय आणि याच्यावर परत टाकायचो पत्रेव आणि पुन्हा शेण साठवून ठेवून टाकायचं. असं तुम्ही पण करा जमला तर, पण कचरो सो वाया टाकू नको वाळा वेळेत. जर आजचा व्हिडिओ जर तुमका आवडला असाल तर आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत येऊ शेअर करा. चला आता इथेच थांबूया. बाय बाय.